बाजारामध्ये मस्त अशी हिरवीगार आता कोथिंबीर आलेली आहे. तर आज कोथिंबीरपासून मी आज इडली बनवली आहे आणि कोथिंबीर वडीसुद्धा केलेली आहे. मस्त अशी भन्नाट रेसिपी आहे. तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. खूप छान अशी क्रिस्पी आहे. खायला एकदम कुरकुरीत, जरासुद्धा अशी तेलकट वगैरे नाही आहे. एकदा बनवलात तर आठवड्याभर खाल आणि जरासुद्धा खराब होणार नाही आठवड्याभर. तर चला आपण आता रेसिपीला आता सुरुवात करूया. तर त्यासाठी मी आधी कोथिंबीर घेतली, चांगली साफ करून घेतली. देठाचा भाग घेतलेला नाही आहे, फक्त कोथिंबीरच घेतले. थोडे थोडे कवळे भाग असले देठाचे तरी चालतील. आता कोथिंबीर मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही आपल्याला कट करून घ्यायची बारीक. तर आता मी बारीक कट करून घेते. आता हे कोथिंबीरसाठी मी एक बाउल घेतलेला आहे. त्या बाउलमध्ये ही आपल्याला कोथिंबीर सगळी कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर कट करून घेतली. ह्यामध्ये मी आता 1 वाटी पहिला बेसन घालणार आहे. 1 वाटीच बेसन घेतलेलं आहे. नंतर लागलं की आपण परत घालायचं आहे. पाव वाटीभर मी तांदळाचं पीठ आणि 1 चमचा मी बारीक रवा घेतलेला आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4-5 आल्याचे तुकडे घातलेले. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी तोडून घेतलेल्या आहे आणि असं भरभरीत असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे वाटण म्हणजे जे आलं लसूणचं आहे, हिरव्या मिरचीचं जे वाटण केलेलं आहे ते किती आहे, तर एक पूर्ण चमचाभर आहे, मोजून घेतलेलं आहे मी. आणि जे मिक्सरचं भांडं त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं, तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. आता ह्या वडीसाठी आपल्याला खमंग अशी फोडणी द्यायची. तर मी तेल आधी गरम करायला ठेवलं आहे. 4-5 चमचे तेल घेतलेलं आहे आणि चांगलं गरम करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी आता लाल तिखट घातलेलं आहे आणि हळद घालून घेतले. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये फोडणी घालायची. फोडणीसाठी मी घेतलेलं आहे मोहरी 1 चमचाभर, 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि 1 चमचाभर आपल्याला तीळसुद्धा घालायचं आहे, सफेद तीळ. फोडणी झाली की यामध्ये थोडीशी कढीपत्तासुद्धा मी बारीक चिरून घातलेला आहे. चांगली फोडणी करून घ्यायची आणि आता आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा झालेली आहे फोडणी. तर आता आपल्याला ना हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेते मी. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्यामध्ये थोडंसं गूळ घालायचं आहे. त्या गुळाने पण छान टेस्ट येते कोथिंबीर वडीला. तर थोडंसं जरा मी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते थोडं घट झालेलं होतं. तर ते अर्धा चमचाभर मी गूळ घेतलेला आहे. तो पण सुद्धा मिक्स करायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. लगेच पटकन असं पाणी घालायचं नाही आहे. तर थोडं मी आधी घातलेलं आहे पाणी. हाताने आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. कोथिंबीरसुद्धा बारीक होते हाताने मिक्स केल्याने. हे बघा. आता ह्यामध्ये ना थोडं आपल्याला बेसन लागणार आहे. तर मी 1 वाटीभर अजून बेसन घेते. तर सगळं एकदम घालायचं नाही. थोडं अर्धा घातलेलं आहे. अर्धा नंतर आपल्याला लागला तर आपण घालायचं. थोडं पाणी पण वापरते मी. म्हणून पाणी एकदम घालायचं नाही. हे बघा. आता बाकीचा जो उरलेला आहे बेसन तो सुद्धा घालते. म्हणजे पूर्ण मला 2 वाटी बेसन लागलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये तिखट वगैरे म्हणजे हिरवी मिरचीचं पण टाकले, त्यामुळे तिखट वगैरे व्यवस्थित आहे. त्यामुळे मी जास्त मसाला वापरलेला नाही. त्यांना ही इडली आणि वडी व्यवस्थित मस्त अशी खमंग कुरकुरीत होण्यासाठी ना तर त्यासाठी ना मी थोडंसं पाव चमचाभर मी खायचा सोडा घातलेला आहे. तो घालायचा, थोडंसं त्याच्यावर पाणी घालायचं आणि व्यवस्थित हे बॅटर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला कोथिंबीर वडी करून घ्यायची. आपण ढोकळा वगैरे करतो ते भांडं घेतलेलं आहे किंवा आपल्याला प्लेन अशी प्लेट असेल तरी त्याच्यावर तुम्ही केलं तरी चालेल. आता मी त्याच्यावरनं थोडं तेल घालून हे आपल्याला जे आपण मिश्रण करून घेतो ते आपल्याला थापून घ्यायचं आहे. जास्त जाड वगैरे करायचं नाही, शक्यतो पातळच करायचं आहे. हे बघा. तर मी हे करून घेतलेले. आता माझ्याकडे अजून एक भांडं होतं, म्हणजे इडलीचे छोटी छोटी आपण इडल्या करतो ना, त्याचंसुद्धा एक माझे भांडं होतं, ते सुद्धा मी घेतलेलं आहे. त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि छोट्या छोट्या आकाराच्या इडल्या मुलंसुद्धा आवडीने खातील. लावून घ्यायचं आहे भांड्यानं आणि मग थोडं थोडं करून हे मिश्रण आपल्याला घालायचं आहे. हे बघा. तर आता हे सगळं मिश्रण मी घालून घेते आणि नंतर आपल्याला नंतर हे ना हाताने व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे, म्हणजे कसं व्यवस्थित ते बसलं जातं. हे बघा. झालेलं आहे. आता तिसरं मी केलेलं आहे, इडलीचं भांडं घेतलेलं आहे. ते इडलीच्या भांड्यामध्ये मी करणार आहे. हे बघा. चव एकच आहे, फक्त वेगवेगळ्या आकाराचे मी केलेल्या आहेत ह्या कोथिंबीर वड्या. त्याच्यानंतर इडली केलेली कोथिंबीरची आणि छोट्या इडल्यासुद्धा केल्या कोथिंबीरच्या. तर हे बघा, असं थोडं थोडं मिश्रण घालायचं, नंतर आपल्याला हाताने व्यवस्थित ते थापून घ्यायचं आहे. तर जेवढं होतं तेवढं ते मिश्रण मी सगळं घातलेलं आहे आणि हे बघा. आता मी हे व्यवस्थित थापून घेते. तर व्यवस्थित असं मी थापून घेतलेलं. हे बघा. ह्यामध्ये थोडं थोडं मी तीळ घातले, दिसायला खूप छान. मी गॅसवर
इडलीचं भांडं ठेवलं होतं, त्यात पाणी थोडं घातलं होतं आणि ह्यामध्ये आपल्याला हे सगळं आता वाफवून घ्यायचं आहे. तर 15-20 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आता 15-20 मिनटं झालेली आहेत. तर आता ही शिजली आहे का बघूया. शिजलेली आहे. आता आपण झाकण काढायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. हे बघा. एकाच टायमाला तिन्ही करून घेतलेले आहेत मी. तर हे चांगले थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही इडली वगैरे काढून दाखवते. सुद्धा चिकट वगैरे होणार नाही आणि मस्त लगेच अशी सहज निघते बघा ही इडली आणि मस्तच आहे. तर आता हे सगळ्या इडल्या मी काढून घेते. त्यानंतर आपल्याला छोट्या इडल्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. हे बघा. तुम्हाला ही पहिली मोठी इडली काढून दाखवलेली आहे. तसंच आपल्याला हे छोट्यासुद्धा इडल्या आपल्याला काढून घ्यायच्यात. हे बघा. सहज असे निघतात बघा. आणि आपल्याला आता दुसरी आहे ती कोथिंबीर वडी, जी मी नुसती अशी थापून घेतली होती. ती पण सहज बघा अशी पूर्ण अशी पोळीच्या पोळी अशी निघालेली आहे आणि मस्त अशी जाडजूड झालेली आहे. तर आता आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी हे चौरस आकारामध्ये कट करून घेणार आहे. ह्या वड्या आपल्याला कट करताना जरासुद्धा कुस्करा वगैरे होणार नाही, कारण ह्या वड्या बरोबर मस्त अशा शिजल्या गेलेल्या आहेत आणि आपल्याला जर ह्या वड्या अशाच खायच्या तर खाऊ शकतो. पण ह्या जर तळून खाल्लात किंवा तुम्ही असे साधे तव्यावर जरी परतलात थोडंसं तेल घालून तरीसुद्धा खूप छान लागतात. तर मी आता हे सगळ्या तुम्हाला तळून दाखवते आणि कुरकुरीत आणि मस्त असे ते आठवडाभर राहतील. तुम्ही हे काय करायचं आहे, तळायच्या आधी ठेवून द्यायचे आहेत आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही असे भाजून तव्यावर किंवा असे तळून खाऊ शकता. तर अशा ह्या पहिल्या मी ह्या इडल्या तळून दाखवल्या तुम्हाला बघा. मस्त असा कलर आलेला आहे. आता आपल्याला वडी तळून घ्यायची. वडीसुद्धा आपल्याला अशीच खमंग तळून घ्यायची आहे. हे बघा. आणि पटकन म्हणजे असं तळायला सुद्धा वेळ लागत नाही, कारण हे उकडून घेतल्यामुळे आतून शिजलेलाच आहे. फक्त थोड्याशा कुरकुरीत लागण्यासाठी म्हणून थोड्याशा तेलामध्ये घालून आपण तळून घेतलेल्या आहे. हे बघा. तर ह्या वड्यासुद्धा मी तळून घेतलेल्या आहे आणि बाकीच्या ज्या छोट्या ज्या इडल्या मी केल्या होत्या त्यासुद्धा आपल्याला तळून घ्यायच्या किंवा तुम्ही अशाच खाल्ल्या तरी काही हरकत नाही आहे. खूप छान लागतात. फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत आणि जेव्हा तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी द्यायचे तर सकाळी उठून लगेच काढायच्या आणि लगेच आपण त्या भाजून देऊ शकता तुम्ही तव्यावर वगैरे. त्याबरोबर टोमॅटो केचप, परत खोबऱ्याची चटणी, पुदिन्याची चटणी खूप छान लागते. भन्नाट आहे. नक्की करा ही रेसिपी, आवडेल. आणि आता पावसाळ्यात तर बस अशा खमंग अशा तळणाऱ्या रेसिपी खूप छान लागतात पावसामध्ये खाण्यासाठी. तर अशा नवीन नवीन अशा रेसिपी ट्राय करत जावा. नवीन आकारामध्ये केल्या की त्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.